नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहत आहे न्यूज 18 लोकमत बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीला एक अत्यंत महत्वाची बातमी. वैद्यकीय शिक्षण संचालनालयाचे संचालक डॉक्टर तात्याराव लहाने यांनी म्युकर मायकोसिस बाबत एक महत्वाचा मोठा खुलासा केलाय. कोरोना झाल्यावर जे उपचार केले जातात त्यामुळे म्युकर मायकोसिसचा प्रादुर्भाव होत असल्याचे आरोप हे चुकीचे असल्याचं लहानेंनी म्हटलंय. नवा कोविड म्युटंटचा स्वादुपिंडावर परिणाम होत असल्यामुळे रक्तामध्ये साखरेचं प्रमाण वाढत आहे आणि रक्तात साखरेचं प्रमाण अधिक असल्यास म्युकर मायकोसिसचा विषाणू स्थिरावण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होतीये आणि त्यामुळे म्युकर मायकोसिस होण्याचं प्रमाण वाढल्याचं तात्याराव लहान यांनी सांगितलंय. म्युकर मायकोसिस जो है ये अगर इलाज के वजह से बढ़ता तो फर्स्ट वेव में भी बढ़ता था, क्यों यही इलाज जो है फर्स्ट वेव में करते हैं, इसलिए इलाज की वजह से अकेले नहीं बढ़ रहा है. ये ऐसा है कि ये जो म्यूटेशन हो गया है और ये म्यूटेशन होने के बाद जो स्ट्रेन आ गया है म्यूटेंट, उसमें ऐसा बोला जाता है कि दिस इज़ अफेक्टिंग द पानक्रियास बीटा सेल, एंड बीटा सेल के जो पानक्रियास को अफेक्ट कर रहा है इसके वजह से जो शुगर है वो बढ़ रहा है. इट मीन्स वायरस इज इंक्रीजिंग द शुगर. उसी के साथ साथ जो स्टेरॉइड देते जाते हैं वो तो देना ज़रूरी होता है, या डायबिटीज जिनका कंट्रोल नहीं होता है, ऐसे लोगों में ये बीमारी हो रही है. आता राज्यातून कोरोना संदर्भातली महत्वाची बातमी आहे. राज्यात गेल्या काही दिवसांमध्ये कोरोना बाधितांची संख्या काही प्रमाणात कमी होताना दिसतीये. मुंबईसह तिकडे पुण्यातही रुग्णसंख्या कमी झाल्यानं काही प्रमाणात लोकांमध्ये दिलासा बघायला मिळतोय. मात्र राज्यातील उर्वरित काही भागांमध्ये कोरोनाचा धोका अजूनही नियंत्रणात आलेला नाहीये. राज्यातील 15 जिल्हे असे आहेत की ज्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव अजूनही कायम आहे. तर 15 जिल्ह्यांमध्ये प्रादुर्भाव हा अजूनही तसाच आहे कोरोनाचा संसर्ग, ज्यामध्ये सातारा, वाशिम आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. तसंच गडचिरोली, अहमदनगर, उस्मानाबाद या जिल्ह्यांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. पण पुणे जिल्ह्यात काहीसं दिलासादायक, पुणे शहरात विशेषतः दिलासादायक चित्रे. शहरातलं कोरोना रुग्णांची संख्या जी आहे ती काहीशी कमी होताना बघायला मिळतीय. तर पुणे शहरातील कोरोनाची दुसरी लाट आता बऱ्यापैकी कमी झालीये. पण चालू आठवड्यात तब्बल 3 वेळा दैनंदिन रुग्णवाढीचा आकडा हा 3 अंकी संख्येच्या आत म्हणजेच हजारांच्या खाली राहिलाय. तसंच आता ऑक्सिजन बेड जे आहेत ते देखील आता खाली राहू लागलेले आहेत. ग्रामीण भागात मात्र अजूनही म्हणावी तशी कोरोनाची साथ आटोक्यात येताना दिसत नाहीये. थोडक्यात काय तर शहरातला कोरोना आता ग्रामीण भागात पसरू लागल्याचं काहीसं चित्र काही ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि पुण्यातली अपडेट देण्यासाठी पुण्याहून आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, जी आकडेवारी पुण्यातली येते ग्रामीण आणि शहरी भागाचा विचार करता नेमकी काय परिस्थिती, काय अंदाज वर्तवला जाऊ शकतो? स्वाती, तू म्हणालीस ते अगदी खरं आहे. शहरांमधला कोरोना आता ग्रामीण भागात पसरताना दिसतोय, शिफ्ट होताना दिसतोय. म्हणजे आपण शहरांचा विचार केला तर मुंबई सोबतच पुणे, नाशिक आणि औरंगाबाद हे मोठी शहरं जे मेट्रो सिटी ज्याला आपण म्हणतो, तिथल्या कोरोनाची लाट लॉकडाऊनमुळे बऱ्यापैकी कमी झालेली दुसरी लाट. पण ग्रामीण भागातली अजून कंट्रोल येत नाही. म्हणजे आत्ता शहराचाच विचार केला तर आत्ता आपण कोथरूड चौकात आहोत, शिवाजीनगर. इथं लॉकडाऊन आहे सलग महिनाभर पुण्यात. लोक शिस्त पाळतात बऱ्यापैकी, पोलीसही सगळे चेकिंग करतात. याचा सकारात्मक परिणाम असा झाला की शहरातला कोरोना आता आटोक्यात आला आहे. मी याला आठवड्याचाच विचार करायचा आहे, सरत्या आठवड्याचा. तर आठवड्यातले 4 दिवस रुग्णांची संख्या हजाराच्या खाली. म्हणजे आत्ताचा अपडेट आहे 840 फक्त आजचा दिवसभराचा. मृतांची संख्या आहे अजून 60 आसपास. पण ऍक्टिव्ह रुग्ण जे आहेत पुणे शहरातले ते फक्त 12,000 होते, जे महिन्याभरापूर्वी थेट 57,000 होते ते आता थेट 12,000. याचाच अर्थ आता बऱ्यापैकी दिलासा मिळालेला आहे. पण ग्रामीण भागात जो कोरोना वाढतोय त्याचा अटकाव कसा करायचा, याचा सरकारला नव्याने विचार करावा लागणार आहे. कारण ग्रामीण भागात लॉकडाऊन तसं इफेक्टिव्ह होत नाही, त्यामुळे तिथं काय स्ट्रॅटेजी अवलंबून करायचं याचा सरकारला एक नव्याने स्ट्रॅटेजी आखून त्याची उपाययोजना केल्या तरच ग्रामीण भागातला कोरोना आटोक्यात येईल. नाहीतर मग शहरातली कोरोना आटोक्यात आणि ग्रामीण भागातला पसरत चालेल असं चित्र बघायला मिळेल. चंद्रकांत, मग पुणे शहरातला आकडा कोरोना रुग्णांचा कमी होतोय याचा अर्थ पुणेकर नियमांचं पालन करतात असं म्हणायचं? हो, 90% पुणेकर तर अगदी पहिल्या लाटेपासून पालन करतात. फक्त आता 10-5% लोक असतात
मग एक अत्यावश्यक सेवेसाठी त्यांना बाहेर पडावं लागतं किंवा काही 1-2% लोक असे असतात ते त्यांची सवय ते विनाकारण बाहेर पडतात त्यांच्यावर पोलीस दंडात्मक कारवाई करतात. दंडात्मक कारवाई पोलिसांचं आकडेवारी सांगायचं झालं तर जवळपास 15 कोटीचा दंड वसूल केलाय पुणे जिल्ह्यात. त्यातल्या एकट्या शहरातला दंड साधारण 8-9 कोटीच्या घरात आहे. एवढ्या प्रमाणावर व्हायोलेशन होतंय किती नाही म्हणलं तरी, पण एक शिस्त आहे त्याच्यामुळे कंट्रोल आलेला आहे. पण हे जे काही लोक नाही ऐकत त्यांच्यावर मग शेवटी दंडात्मक कारवाई होताना दिसते. पण ग्रामीण भागात मात्र आता नव्याने स्ट्रॅटेजी आखावी लागणार आहे. खरे, त्यामुळे ग्रामीण भागात नियम अधिक कठोर करण्यासंदर्भात काय नेमकी पावलं कोरोना दूर करण्यासाठी उचलावी लागतील यावरती विचार करणं गरजेचं आहे. चंद्रकांत, धन्यवाद पुण्यातल्या या अपडेटसाठी. पुण्यानंतर बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमध्ये मागच्या 24 तासांचा जर विचार केला तर 1000 नव्या रुग्णांची नागपूर जिल्ह्यात नोंद करण्यात आलेली आहे. तर गेल्या 24 तासांमध्ये इथे 33 रुग्णांच्या मृत्यूचीही नोंद झाली आहे. विशेष म्हणजे शहरापेक्षा ग्रामीण भागात अधिक रुग्ण आढळून येत आहेत. गेल्या 24 तासात नागपूर ग्रामीण भागात 576 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. नागपूर जिल्ह्यातली ही कोरोना रुग्णांची आकडेवारी आपण पाहतोय. खरं तर शहरापेक्षा आता ग्रामीण भागात कोरोना संसर्ग जो आहे तो वाढत चालल्याचं चित्र आहे. नागपूरमधून तुषार कोहळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुषार, शहरापेक्षा आता ग्रामीण भागामध्ये कुठेतरी चिंताजनक वातावरण बघायला मिळत आहे. स्वाती, जर का बघायचं झालं तर मागच्या 1 आठवड्यापासून जर का नागपूरच्या आकड्यावर बघायचं झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये कमी रुग्ण निघत आहे आणि ग्रामीण भागामध्ये जास्त रुग्ण निघत आहे. आपण जे आकडे कालचे बघितले की साधारण काल देखील 1000 रुग्ण नागपूरमध्ये निघाले होते, त्यापैकी 571 रुग्ण हे ग्रामीण भागातले होते आणि 411 रुग्ण हे शहरी भागातले होते. काही रुग्ण हे जिल्ह्याच्या बाहेरच्या वेगवेगळ्या भागातून आलेले होते. तर एकंदरीत जर का तुम्ही बघायचं झालं तर नागपूर शहरामध्ये ज्या प्रकारे मागच्या काही दिवसांमध्ये कोरोनाच्या रुग्णांची संख्या झपाट्याने खाली येत असली तरीही ग्रामीण भागातली जी रुग्णांची संख्या आहे ती खाली येत आहे, पण त्याचं प्रमाण देखील ज्याप्रमाणे टेस्टिंगचं प्रमाणे टेस्टिंग तिथे साधारण 25% दरामध्ये संक्रमण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागपूरच्या ग्रामीण भागामध्ये निश्चित एक चिंतेचं वातावरण आहे. इतकंच नाही तर मृत्यूचा आकडा जरी बघितला तर ग्रामीण भागामध्ये शहरी भागापेक्षा मृत्यूचा आकडा हा अधिक असल्याचं पाहायला मिळत आहे. तर प्रमुख कारण जे पाहायला मिळतं की ग्रामीण भागामध्ये टेस्टिंगचं प्रमाण कमी आहे आणि ग्रामीण भागामध्ये रुग्णाला जर का कोरोनाची लक्षणं आढळली तर ते टेस्टिंगही करत नाही, सोबतच रुग्णालयामध्ये जाण्याचं ते टाळतात. जेव्हा अत्यंत प्रकृती खालावते त्यानंतर ते रुग्णालयामध्ये जातात तेव्हा परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली असते. हे देखील ग्रामीण भागामध्ये मृत्यूची आकडा वाढण्याचं प्रमुख कारण आहे. पण आज नागपूरचे पालकमंत्री नितीन राऊत यांनी बैठक घेतली. बैठकीनंतर त्यांनी सांगितलं की जरी परिस्थिती नियंत्रणामध्ये दिसत असली कारण की मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर का बघितलं नागपूरचा आकडा हा 8000च्या वर होता, मात्र आज तो जरी 1000च्या घरामध्ये दिसत असला तरीही नागपूरमध्ये जे काही कडक निर्बंध आहेत ते तसेच राहणार आहे. पुढचे 15 दिवस तरी तसेच राहणार असे संकेत त्यांनी दिलेले आहे. आणि महत्त्वाचा विषय की त्यांनी अमरावतीचं उदाहरण सांगितलं, कारण की अमरावतीमध्ये रुग्णाचा आकडा हा 500च्या खाली गेल्यानंतर कुठेतरी नियमामध्ये ढील देण्यात आलेली होती, त्यानंतर परत तिथले आकडे 1000च्या वर जाताना पाहायला मिळाले. ती परिस्थिती नागपूरमध्ये होऊ नये त्यासाठी नागपूरमध्ये कुठल्याही प्रकारे ढील दिली जाणार नाही आणि कडक नियमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. आणि 15 दिवसानंतर मग याचा आढावा घेतला जाईल की 15 दिवसानंतर जर का आपल्याला कोरोनाची परिस्थिती नागपूरमध्ये नियंत्रणात येताना दिसेल तरच काहीतरी पुढच्या परिस्थितीचा त्यावर निर्णय घेतला जाईल. एकंदरीत नागपूरमध्ये परिस्थिती नियंत्रणामध्ये जरी असली तरी पूर्णपणे कोरोनाचं संकट संपलेलं नाही. अजूनही 1000च्या घरामध्ये रोज नागपूर जिल्ह्यामध्ये रुग्ण निघत आहे. त्यामुळे हे आकडे जरी चिंता कमी करणारे जरी असले तरी मात्र गाफील राहणार नाही किंवा प्रशासनाने देखील गाफील राहू नये हेच सांगणार आहे. स्वाती, अगदी. मग तुषार, आता जी बैठक झाली त्यामध्ये विशेषतः ग्रामीण भागातल्या रुग्णसंख्येचा आकडा वाढतोय त्या पार्श्वभूमीवरती विशेषतः ग्रामीण भागासाठी काही विशिष्ट सूचना काही देण्यात आलेल्या आहेत का? तुषार, माझा आवाज येतोय? तर तांत्रिक अडचणींमुळे माझा आवाज तुषार यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण त्यांनी माहिती दिली त्यानुसार आपण पाहतोय ग्रामीण भागात कुठेतरी चिंता वाढवणारा आकडा जो आहे तो समोर येतो आणि त्यामुळे आता तिथे देखील नियम काही बदलावे लागतील का यावरती विचार करणं गरजेचं आहे. आणि नागपूर नंतर जाऊया सोलापूरला. बातमी सोलापुरातून. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातही कोरोनाग्रस्तांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे जिल्हा प्रशासन आता चिंताग्रस्त झालंय. ही संख्या आटोक्यात आणण्यासाठी नियंत्रणात आणण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासनाकडून गाव तिथे कोविड सेंटर हा उपक्रम राबवला जातोय.
टेस्टिंग वाढवल्यामुळे रुग्णसंख्या वाढत आहे पण त्यामुळे कोरोना रोखण्यात आम्हाला यश येत आहे अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषदेचे सीईओ दिलीप स्वामी यांनी न्यूज 18 लोकमतशी बोलताना दिली आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे सोलापूरचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांनी. आपल्या सोबत आहेत जिल्हा परिषदेचे सीईओ स्वामी सर. सर स्वागत आहे न्यूज 18 लोकमतमध्ये. सर काय नक्की कारण आहेत रुग्णसंख्या वाढण्याचे आणि कशा पद्धतीने आपल्या उपाययोजना सुरू आहेत काय सांगाल सर? सोलापूर जिल्ह्यामध्ये जे रुग्णसंख्या मध्यंतरी वाढत गेली त्याचं मुख्यत्वे दोन कारण आहेत. एक तरी पूर्वी लोक टेस्टिंगसाठी समोर येत नव्हते, त्यांना अशी भीती वाटायची की आपण पॉझिटिव्ह निघालो तर आपल्याला तालुका जिल्ह्याला कुठंतरी घेऊन जातील. परंतु आम्ही काय केलं, सोलापूर जिल्ह्यामध्ये 5,000 जास्त लोकसंख्या असलेल्या गावामध्ये कोविड केअर सेंटर निर्माण केलं. गाव तिथं कोविड केअर सेंटर ही संकल्पना आम्ही राबवली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 71 ठिकाणी कोविड केअर सेंटर निर्माण झाले. त्यामुळं लोकांच्या मनातली जी भीती होती की आपल्याला बाहेर घेऊन जातील ती भीती दूर झाल्यामुळं लोक मोठ्या प्रमाणामध्ये टेस्टिंगला समोर आले आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पॉझिटिव्हिटीसुद्धा त्या ठिकाणी वाढली आणि आज आमच्या 60 कोविड केअर सेंटरमध्ये जवळजवळ 4,500 रुग्ण उपचार घेत आहेत. दुसरं मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पंढरपूरचं जे विधानसभा निवडणुका झाल्या त्यामुळं पंढरपूर आणि मंगळवेढा परिसरामध्ये आणि काही भाग त्याला लागून असलेल्या गावामध्ये पॉझिटिव्हिटी निश्चितपणे वाढलेली होती. परंतु आता मागच्या 3 दिवसातला जर ट्रेंड बघितला तर आता पॉझिटिव्हिटीची संख्या कमी होत चाललेली आहे. आम्ही जास्तीत जास्त पॉझिटिव्ह लोक शोधले, एका बाजूनं आम्ही टेस्टिंग वाढवल्या आणि दुसऱ्या बाजूनं हे रुग्ण शोधले, त्याच्यामुळं आता रुग्णाचा जो प्रसार होता तो आता कमी झालेला आहे. जे रुग्ण शोधले ते कोविड सेंटरमध्ये ठेवल्यामुळं डीसीएससीमध्ये ठेवल्यामुळं आता प्रसार जो होता तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे. रुग्णसंख्या वाढली निश्चित आहे परंतु ते शोधणं आणि हे त्याच्यावर उपचार करणं हे सुद्धा तेवढंच आवश्यक होतं जेणेकरून भविष्यात त्याचा प्रसार होऊ नये. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कांबळेसह सागर सुरवसे न्यूज 18 लोकमत सोलापूर. तर राज्यभरातल्या कोरोना परिस्थितीच्या बातम्यांची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतो. बघत रहा न्यूज 18 लोकमत. आपण पाहत आहे न्यूज 18 लोकमत आणि आता परभणी शहरातून एक महत्वाची बातमी आहे. परभणी शहरातील ऑक्सिजन प्लांटमध्ये बिघाड झाल्याचं कळतंय. जिल्हा परिषदेच्या कोविड सेंटरमधला हा प्लांट आहे, पाईप फुटल्यामुळे ऑक्सिजन पुरवठ्यावर त्याचा परिणाम झाल्याचं कळतंय. सुदैवानं आपत्कालीन ऑक्सिजन यंत्रणा या ठिकाणी वेळीच सुरू झाली आणि त्यामुळे पुढचा अनर्थ टळलाय. तर घटनास्थळाला अधिकाऱ्यांनी भेट दिल्याचंही कळतंय आणि यासंदर्भात आमचे परभणीचे प्रतिनिधी विशाल माने आपल्याला अधिक माहिती देत आहेत. विशाल, शहरामध्ये जिल्हा परिषदेची नवीन इमारत बांधलेली आहे, या ठिकाणी कोविड सेंटर सुरुवात करण्यात आलं आहे आणि ज्या ठिकाणी काही दिवसापूर्वीच या ऑक्सिजन प्लांटचं उद्घाटन करण्यात आलं होतं. आज साधारणपणे 4 ते 5 दरम्यान या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. ऑक्सिजन प्लांट मधून जो प्लास्टिकचा एक पाईप असतो तो पाईप काही कारणामुळे फुटला आणि त्यानंतर या ऑक्सिजन प्लांट मधून जो दवाखान्यामध्ये मध्ये रुग्णांना ऑक्सिजन पुरवठा केला जातो त्यावर याचा परिणाम झाला होता. परंतु दवाखान्यामध्ये आपत्कालीन यंत्रणा असल्यामुळे ती यंत्रणा सुरुवात करण्यात आली आणि जो अनर्थ होऊ शकला असता तो अनर्थ टळला गेला. एकूण या घटनेनंतर जिल्हा प्रशासनातील अधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी भेट दिली असून या प्लांटच्या दुरुस्तीला त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. विशाल, अशीच अपडेट जाणून घेत राहू. तूर्त धन्यवाद या माहितीसाठी. खरं तर आपत्कालीन ऑक्सिजन यंत्रणा नसती तर काय झालं असतं याची आपण कल्पना करू शकतो. त्यामुळे ही यंत्रणा कार्यान्वित होती आणि त्यामुळे पुढचा अनर्थ टळलाय. आणि परभणीच्या या बातमीसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेट्ससह लगेच परत येतो. बघत रहा न्यूज 18 लोकमत.